चला आता आपण फॉर्म्युलाज टॅबमधील विविध फंक्शन्सची माहिती पाहूयात. फॉर्म्युलाज टॅबमधील फंक्शन लायब्ररी ग्रुपमध्ये कॅटेगरी वाईज विविध फंक्शन्स उपलब्ध आहेत. त्यातील इन्सर्ट फंक्शन ह्या बटनवर क्लिक केल्यास इन्सर्ट फंक्शन डायलॉग बॉक्स ओपन होतो. सर्च फॉर फंक्शन ह्या हेडिंग खालील बॉक्समध्ये आवश्यक फंक्शन्सचे नाव टाईप करून आपण एखादे फंक्शन सर्च करू शकतो किंवा ऑर सिलेक्ट अ कॅटेगरी या हेडिंग समोरील डाऊन ॲरोवर क्लिक केल्यास एक लिस्ट खाली येते, ज्यामध्ये आपणास मोस्ट रिसेंटली यूज्ड, ऑल, फायनान्शियल, डेट अँड टाईम, मॅथ अँड ट्रिग, स्टॅटिस्टिकल, लुकअप अँड रेफरन्स, डेटाबेस, टेक्स्ट, लॉजिकल, इन्फॉर्मेशन, इंजिनिअरिंग, क्यूब, कॉम्पिटॅबिलिटी अशा विविध कॅटेगरी दिसतात, ज्यावर क्लिक केल्यास आपण सदर कॅटेगरीमधील विविध फंक्शन्स पाहू शकतो. या ठिकाणी आपण मोस्ट रिसेंटली यूज्ड ही कॅटेगरी निवडल्यामुळे नुकत्याच वापरलेल्या विविध फंक्शन्सची लिस्ट आपणास दिसत आहे. यातून आपण सम पर्याय निवडलाय. यानंतर ओके बटनवर क्लिक केल्यास स्क्रीनवर फंक्शन आर्ग्युमेंट्स डायलॉग बॉक्स ओपन होतो. या ठिकाणी आपणास कॉलम सी, डी आणि ई मधील विविध सेल्समधील नंबर्सची बेरीज हवी आहे. यासाठी नंबर 1 बॉक्समध्ये सेल रेंज असल्यास त्या डिलीट करून अप ॲरो बटनवर क्लिक केल्यास फंक्शन आर्ग्युमेंट्स डायलॉग बॉक्स मिनिमाइज होतो. यानंतर माऊस पॉइंटरनं कॉलम सी मधील सेल्स सिलेक्ट करा आणि डाऊन ॲरोवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास नंबर 1 हेडिंग समोर सेल रेंज दिसत आहे. त्याचप्रमाणे इज इक्वल टू चिन्हासमोर सिलेक्ट केलेल्या सेल्समधील नंबर्स दिसत आहेत. यानंतर कॉलम डी मधील सेल्स सिलेक्ट करण्यासाठी नंबर 2 बॉक्समधील अप ॲरो बटनवर क्लिक करा आणि कॉलम डी मधील सेल सिलेक्ट करा आणि डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. यानंतर कॉलम ई मधील सेल सिलेक्ट करण्यासाठी नंबर 3 बॉक्समधील अप ॲरो बटनवर क्लिक करा आणि कॉलम ई मधील सेल सिलेक्ट करा आणि डाऊन ॲरोवर क्लिक करा. या ठिकाणी आपणास फॉर्म्युलाचा रिझल्ट दिसत आहे. यानंतर ओके बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास सदर सेल्सची बेरीज झालेली दिसत आहे. इन्सर्ट फंक्शन्स बटन शेजारी ऑटोसम, रिसेंटली यूज्ड, फायनान्शियल, लॉजिकल, टेक्स्ट, डेट अँड टाईम, लुकअप अँड रेफरन्स, मॅथ अँड ट्रिग, स्टॅटिस्टिकल, इंजिनिअरिंग, क्यूब, डेटाबेस, इन्फॉर्मेशन, कॉम्पिटॅबिलिटी अशा विविध कॅटेगरी आहेत, ज्यावर क्लिक केल्यास आपण सदर कॅटेगरीमधील विविध फंक्शन्स पाहू शकतो. यातील काही महत्त्वपूर्ण फंक्शन्सची माहिती आता आपण बघणार आहोत.